Hello students, in the last session we have studied the position of lines, and in that the position of line or the line which we have considered was the parallel to horizontal plane and parallel to vertical plane, means the line was parallel to both the planes. Okay, so when we define or state the position of line such that line is parallel to both the planes, that is horizontal plane and vertical plane, that position can be shown with the help of this model like this. Now if you refer to this line is parallel to both the planes, that is parallel to HP and parallel to VP. Okay, now with this position we have drawn the projections of the line. That means we have drawn the front view, we have drawn the top view, and we have drawn the side view. Okay, then the second position of line which we have considered was like this. Now if you refer to this line is now not in between HP and VP, but you will find that it is clearly lying on VP. The line is same line, okay, and this line is now lying on vertical plane. So when the line lies on vertical plane, its distance from that plane, that is from vertical plane, becomes zero. That means B distances of respective ends of line A and B becomes zero. So in this situation, we have drawn the front view, we have drawn the top view, and we have drawn the side view. So this was the second position when the line was lying on VP. No doubt it is parallel to VP and parallel to HP. So this was the second condition. In the third condition, we have assumed the line like this, that is this position. Line is no doubt parallel to HP and VP, but now it is lying on HP. So when the line is lying on HP, obviously its distances or its points distances from horizontal plane, that is H distance, H of A and H of B, almost comes out to be zero. So that means the line is lying on horizontal plane. So with this position, we have drawn the front view which was appearing on XY line, and the top view which is at a distance of B from vertical plane, and then we have drawn the side. So this was the third position of the line, and the last position which we have considered was like this. That means line is not on HP, not on VP, but it is on the intersection of HP and VP. We call it as a reference line, and that is nothing but XY. So when a line appears in such a position, obviously its front view and top view both appears on XY line, and we have drawn the side view also. So this was the part which we have discussed in the yesterday's or last session. Remember that in every situation or in every position of the line was showing the true length because its ends are quite at same distance from both the planes, that is from horizontal plane and from reference plane. So with this we have ended up with the position of the line. And the line was parallel to HP and VP. Now today's point of discussion, in this session we are going to discuss the position of line like this. It is not now parallel, but it is perpendicular to horizontal plane. So if you refer to this line, line is perpendicular to reference plane, sorry, horizontal plane. Now if you refer to this line, remember it, the lines both ends, that is end A and end B. So bottom end is A, so we will call this as end A, which is at the or nearer to the horizontal plane. So bottom end A is at a distance from horizontal plane. No doubt the length of the line, the length of the line. Now the position of line is like this. That means line is perpendicular to horizontal plane, and it is parallel to vertical plane. So line is perpendicular to horizontal plane means if you refer to the end of line, this line, end A, it is at a distance, particular distance from horizontal plane, and end B is also at a particular distance from the horizontal plane. Remember we have considered the length of line equal to 15. Okay, now we will assume that its end A, which is nearer to the horizontal plane, is at a distance of 20 mm from the horizontal plane. Okay, so with this you can imagine the position of the line.
Now, secondly, if you observe the ends A and B, and if you find out the distances of end A from vertical plane, let us consider the distance of end A from vertical plane equal to 30 and distance of B end from vertical plane equal to 30. So now, lines, ends, distances with respect to horizontal plane and with respect to vertical plane are being clearly known to you. Okay. Now, with this position of line, now you can define the position of the line. That line is parallel to horizontal plane, parallel to vertical plane and perpendicular to horizontal plane. Okay. आता बघा ही जी लाइन मी आता तुम्हाला दाखवते ही लाइन बरोबर मी तुम्हाला सांगितलं की ही परपेंडिकुलर टू हॉरिझॉन्टल प्लेन आहे ही हॉरिझॉन्टल प्लेन आहे या हॉरिझॉन्टल प्लेनला ही लाइन परपेंडिकुलर आहे आणि ही जी वर्टिकल प्लेन आहे या वर्टिकल प्लेनला ही लाइन बरोबर पॅरलल हे कसं कळतं आपल्याला तर ह्या लाइनचे दोन टोकांचे अंतर बघायचे आता ही जी लाइन आहे याचा हे जे बॉटम टोक आहे याला आपण ए एंड असं म्हटलं तर हे जे ए एंड आहे हे या हॉरिझॉन्टल प्लेन पासून ए एंड 20 mm अंतरावरती आहे असं मी तुम्हाला इमेजिन करायला सांगितलं आणि हे जे वरचं टोक आहे एंड बी बरोबर आहे हे कसं फॉर्म होणार तर ही जी लाइन आहे या लाइनची ट्रू लेंथ तुम्हाला सांगितलेली आहे 50 mm त्यामुळे ह्या टोकापासून या टोकापासून या लाइनची लेंथ टाकली तर ऑटोमॅटिक आपल्याला बी एंड कळतो म्हणजे इथं कळालं की लाइन ही परपेंडिक्युलर टू काय हॉरिझॉन्टल प्लेन दुसरी या टोकाचं म्हणजे बी टोकाचं आणि ए टोकाचं या हॉरिझॉन्टल प्लेन पासूनचं म्हणजे या प्लेन पासूनचं अंतर जर आपल्याला कळायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलं की हे जे टोक आहे हे टोक या वर्टिकल प्लेन पासून 30 अंतरावर आहे आणि हे सुद्धा टोक म्हणजे बी टोक हे सुद्धा वर्टिकल प्लेन पासून 30 mm अंतरावरती आहे याचा अर्थ असा आहे दोन्ही टोकांची अंतर वर्टिकल प्लेन पासून समान आहे म्हणजे ही लाईन त्या प्लेनला काय आहे पॅरलल त्यामुळे ही लाईन आपण असं अज्यूम करू शकतो की ही लाईन बरोबर व्हीपीला पॅरलल आहे आणि एचपीला परपेंडिक्युलर आहे आता या लाईनचं प्रोजेक्शन 3D मध्ये इथं काढलं तर लाईन तुम्हाला इथं अशी व्हर्टिकल दिसणार ओके आता तुमच्या लक्षात येते का बघा त्या लाईनचं पोझिशन मी इथं तुम्हाला काढून दाखवतो सपोज ही लाईन आहे मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने ह्या लाईनचं नाव हे ए आहे एंड ए आहे हे बी आहे आता ह्या एंड ए चं ह्या प्लेन पासूनचं हे जे डिस्टन्स आहे हे व्हर्टिकल डिस्टन्स ज्याला म्हणतो आपण ते मी तुम्हाला 20 आहे असं सांगितलं किती आहे ते 20 आहे आणि ही जी लाईन आहे या लाईनची लेंथ जी मी तुम्हाला सांगितलेली आहे ही लेंथ तुम्हाला इथे मी सांगितलेली आहे 50 सांगितली तर अशा अवस्थेत ही पोझिशन ऑफ लाईन आता या लाईनचा फ्रंट व्ह्यू काढत असताना ऑब्झर्वर या डायरेक्शन मधून या लाईनला बघितला तर बी चं प्रोजेक्शन इथं मागे पडणार या प्लेन वरती आणि तो पॉइंट होणार बी डॅश आणि ए चं प्रोजेक्शन इथं मागे पडणार हा पॉइंट होणार ए डॅश आणि ही जी लेंथ आहे ही लेंथ म्हणजे हा जो दिसतोय तुम्हाला ए डॅश बी डॅश हा त्या लाईनचा काय होणार आहे फ्रंट व्ह्यू होणार ओके म्हणजे याच्यावरती जर मी तुम्हाला दाखवलं तर इथं तुम्हाला सांगता येईल this a dash and this point b dash is nothing but front view of this line ani line kunte maji a b kala ka bana okay ata ya line cha top view kadaycha mhanje observer hela varun bagnar ahe ithe imagine kara tumhi hi line asha paddhatiche ahe yacha top view jar kadla tar observer jeva hela varun bagnar ahe tumcha lakshat ala kay baka mhanje ata mi ithe correct ti tumhala line ithe barobar ubha karun dakhavto आता तुम्ही इमेजिन करू शकता की हे जे टोक आहे लाईनचं हे 20 मिलीमीटर अंतरावरती आहे लक्षात आलं का एचपी पासून आणि हे जे टोक आहे याची ही जी लेंथ आहे 50 आहे आता ह्याचा फ्रंट व्ह्यू आपण काढला याचा फ्रंट व्ह्यू आपण जो इथं काढलेला आहे तो या फिगरवर मला अज्यूम करायचा असेल तर तो फ्रंट व्ह्यू म्हणजे एज गुड एज अशी लाईन येणार आता तुमच्या लक्षात येईल काय आता ही जी लाईन मी इथं काढलेली आहे हा त्या लाईनचा फ्रंट व्ह्यू आहे म्हणजे तो मी काढलेला इथं ए डॅश आणि इथं काढलेला बी डॅश इज इट अंडरस्टूड ओके आता फ्रंट व्ह्यू चा विषय संपला आता टॉप व्ह्यू काढायचा आहे आपल्याला टॉप व्ह्यू या लाईनचा ऑब्झर्वर जेव्हा वरून बघणार आहे तो वरून बघणार आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा टॉप बी आहे आणि हा टॉप ए आहे बी आणि ई सरळ एका खाली एक पडतात इथं बघा तुम्ही ऑब्झर्वर बी आणि ए ला ऑब्झर्व करायला आला तर त्याचा टॉप व्ह्यू इन द फॉर्म ऑफ ए सिंगल डॉट आपल्याला मिळणार आहे त्यामुळे तो जो डॉट आहे तो डॉट आपल्याला इथे मिळणार दिस इज द डॉट आणि ह्या डॉटला आपण नाव देतो स्मॉल ए आणि स्मॉल बी बघा लाईन जी आहे ती लाईन आपल्याला एका बिंदूच्या स्वरूपात टॉप व्ह्यू मध्ये दिसलेली आहे इथं ब्लू डॉट मी तुम्हाला दिलेला
म्हणजे याचा अर्थ या लाईनला मी जर बघितलं वर्णन तर ही लाईन मला एका बिंदूच्या फॉर्म मध्ये दिसणार आहे. तो बिंदू तुम्हाला दाखवत असताना मी इथे दाखवतो. इथं बघा हा मी एक चॉक छोटासा इथं ठेवलेला आहे तर हा त्याचा टॉप व्ह्यू. आता प्रॉब्लेम कसा आहे की हॉरिझॉन्टल प्लेन आहे आणि आपण ज्या प्लेन वरती काढतो ते प्लेन व्हर्टिकल आहे म्हणून आपण या हॉरिझॉन्टल प्लेनला 90 डिग्रीने काय करतो टर्न करतो. 90 डिग्रीला टर्न केल्यानंतर इथला जो बिंदू आहे त्याचं हे जे हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे व्हर्टिकल प्लेन पासून ते व्हर्टिकल होतं आणि म्हणून तुमच्या लक्षात येते काय बघा की हा जो पॉइंट आहे हा पॉइंट इथं टर्न होणार आहे कारण ही माझी प्लेन जी आहे ही प्लेन 90 डिग्रीने टर्न होणार आणि हा जेव्हा टर्न होणार या डिरेक्शनला तेव्हा तो या लाईनच्या प्रोजेक्शनच्या लाईन मध्ये इथे येऊन थांबणार आहे आणि मग आपल्याला हा जो बिंदू आहे हा बिंदू हा टर्न झाल्यावर प्लेन इथं तुम्हाला ऑब्झर्व होणार आहे आणि हा पॉइंट असणार आहे ए आणि बी. तर हा त्याचा टॉप व्ह्यू तयार होणार. हा त्याचा काय होणार आहे टॉप व्ह्यू तयार होणार. ओके आणि मग साइड व्ह्यू साठी इथं तुम्हाला इमॅजिनरी प्लेन कन्सिडर करायला लागेल. साइड व्ह्यू साठी तुम्हाला इथे इमॅजिनरी प्लेन कन्सिडर करायला लागेल. लक्षात घ्या साइड व्ह्यू साठी तुम्हाला इथे एक प्लेन इमॅजिनरी कन्सिडर करायला लागेल. या इमॅजिनरी प्लेन वरती तुमची ही लेफ्ट हँड साइड आहे. लेफ्ट हँड साइड तुम्ही बघितला तर तुम्हाला ही स्टँडिंग लाईन या प्लेन वरती प्रोफाइल प्लेन वरती दिसेल आणि त्या प्लेन वरती तिचं प्रोजेक्शन टाकल्यानंतर तिला तुम्ही 90 अंशाने काय करणार आहात रोटेट करणार आहात. मॉडेल मध्ये मी सांगतो इकडे जर बघितला तर ऑब्झर्वरची लेफ्ट डिरेक्शन ही आली याने ही रेषा बघितली इथं मला एक ऑब्झर्वरी प्लेन सेट करावी लागेल आणि त्याच्यावरती त्या लाईनचं प्रोजेक्शन टाकल्यानंतर तिला 90 डिग्रीने तिकडे काय करावं लागणार आहे रोटेट करायला लागणार आणि मग त्याचा साइड व्ह्यू येणार. मला वाटतं एका ह्या थ्री डायमेन्शनल मॉडेल वरती वर्किंग मॉडेल वरती आणि या स्केच वरती तुम्हाला त्याची बेसिक पोझिशन इमॅजिन झालेली आहे आणि त्याच्या फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यू करावी आपल्याला एक्सपेक्टेड आहे. याचं सगळ्याच इल्युजन आपल्याला 2D मध्ये काढता आलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला इथं त्याचं 2D ड्रॉइंग प्रिपेअर करावं लागेल आणि त्यासाठी मी इथं एक्स आणि वाय ही रेफरन्स प्लेन आता इथं क्रिएट करतो. दिस इज एक्स अँड दिस इज वाय आणि याला बरोबर 90 अंशामध्ये जाणारी दुसरी व्हर्टिकल प्लेन असते तिला आपण नाव देतो X1 Y1 आणि तिचं नाव आहे प्रोफाइल प्लेन किंवा तिला आपण काय म्हणतो एक व्हर्टिकल प्लेन किंवा तिला आपण काय म्हणतो इमॅजिनरी प्लेन असतो. आता हे झाल्यानंतर या दोन्हींचं इंटरसेक्शन म्हणजे O असतो. XY लाईनची वरची प्लेन VP आहे आणि ही खालची प्लेन HP आहे. ही XY लाईन समजते का बघा या XY लाईनच्या हे वरची प्लेन ही जी येलोने दाखवलेली आहे बॉर्डरना ती व्हर्टिकल प्लेन आहे आणि ही जी ब्लू ने दाखवलेली आहे ती हॉरिझॉन्टल प्लेन आहे. पण ती हॉरिझॉन्टल प्लेन जेव्हा आपण टर्न करतो 90 अंशाने तेव्हा ती व्हर्टिकल होते. म्हणजे XY लाईनचा खालचा सगळा भाग म्हणजे हॉरिझॉन्टल प्लेन आहे आणि वरचा सगळा भाग म्हणजे काय आहे व्हर्टिकल प्लेन आहे. त्यामुळे इथं आपण ह्याला काढले. आता फ्रंट व्ह्यू जो काढणार आहे आपण तो फ्रंट व्ह्यू स्टँडिंग लाईनच्या फॉर्ममध्ये येतो. तो काढत असताना हा जो A' आहे या A' चा डिस्टन्स सुद्धा बरोबर किती राहिलेला आहे तर 20 mm डिस्टन्स त्याच्यामध्ये राहते. किती 20 mm कारण त्या टोकाचं अंतर XY पासून 20 mm आहे. तर इथं रेफरन्स वरती एक आपण अशी थिन लाईन काढायची आहे. थिन म्हणजे विकट रेषा काढायची आहे. याच्यावरती हा जो पहिला बिंदू तुम्ही इथं घेणार आहात तर हा पहिला बिंदू म्हणजे पॉइंट तुमचा A' आहे. कळलं का? खाली नाव देतो A' आणि हे जे डिस्टन्स आहे A' चं XY पासूनचं जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स म्हणजे 20 म्हणजे 20 आहे. इथून पुढे याची हाइट म्हणजे त्या लाईनची लेंथ आहे ती लेंथ बरोबर 50 आहे. त्यामुळे इथं या लाईनच्या लेंथला आपण मेंशन करू शकतो आणि ती 2 लेंथ आहे. त्यामुळे ह्याच्यावरती आपण लेंथचं अलाइन सिस्टीम मध्ये 2 लेंथ इज इक्वल टू 50. आता तुम्ही जर ही लाईन इमॅजिन केला ही लाईन स्ट्रेट वे फ्रंट व्ह्यू मध्ये दिसणारी लाईन म्हणजे ही लाईन. आता मी येलो चॉक मध्ये काढलेली आहे. दिस इज द फ्रंट व्ह्यू ऑफ द लाईन. आता याचा टॉप व्ह्यू जर आपण काढला तर याचा टॉप व्ह्यू म्हणजे याला वरून बघितलं तर तो सिंगल डॉट दिसणार आहे. म्हणून हा जो डॉट आहे हा डॉट आपण ही लाईन प्रोजेक्शनची खाली काढली आणि याच्यावरती कुठे दाखवायचा हा डॉट हा ह्या XY पासून इथं दाखवायचा इथं दाखवायचा इथं दाखवायचा. तर यासाठी आपल्याला कळायला पाहिजे जेव्हा याचं प्रोजेक्शन टॉप
फॉर्म मध्ये या प्लेन वरती पडतं तेव्हा ह्या लाईनचा ए आणि बी वर्ण बघितल्यानंतर एकाच रेषेमध्ये सरळ खाली येतात. म्हणजे थोडक्यात ही लाईन एका पॉइंट व्ह्यूच्या फॉर्म मध्ये दिसते. मग ही लाईन जर टॉप व्ह्यू मध्ये मला तिचं रिप्रेझेंटेशन इथं काढायचं जर असेल तर ती एका बिंदूच्या स्वरूपात येणार. पण तो जो बिंदू आहे तो जो पॉइंट आहे किती डिस्टन्स वर असणार आहे एक्स वाय पासून, तर हे सांगण्यासाठी तुम्हाला इमॅजिन करावं लागेल की ती लाईन जी आहे ही लाईन या व्हर्टिकल प्लेन पासून किती अंतरावरती आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की ह्याचं एंड ए हे सुद्धा 30 mm अंतरावरती आहे व्हीपी पासून आणि एंड बी सुद्धा 30 mm अंतरावरती आहे. याचा अर्थ दोन्ही टोक व्हर्टिकल प्लेन पासून या प्लेन पासून समान अंतरावरती आहे आणि म्हणून ही लाईन व्हीपी ला पॅरलल. म्हणजे जेव्हा या लाईनला मी वर्ण बघतो तेव्हा हे ए आणि बी मला एका ठिपक्याच्या स्वरूपात दिसतात आणि तो ठिपका या व्हर्टिकल प्लेन पासून 30 mm अंतरावरती ऑब्व्हियसली असला पाहिजे आणि म्हणून इतर या लाईन वरती प्रोजेक्टर वरती 30 mm वरती मी एक पॉइंट घ्यायचा. या पॉइंटचं हे जे डिस्टन्स आहे एक्स वाय पासूनचं ते 30 mm अंतरावरती आलं तर हा ए आणि बी म्हणजे माझा या लाईनचा टॉप व्ह्यू झाला आणि हा ए डॅश बी डॅश म्हणजे माझा या लाईनचा फ्रंट व्ह्यू झाला. हे दोन्ही व्ह्यू झाल्यानंतर आपण साईड व्ह्यू मध्ये जातो. साईड व्ह्यू मध्ये जाण्यासाठी ए बी ला आपण एक्स वन वाय वन वर प्रोजेक्ट करतो. प्रोजेक्ट केल्यानंतर ओ वरती सेंटर घेऊन याला आपण रोटेट तरी करतो किंवा आपण याला 45 degree लाईन मध्ये टाकतो. दोन्ही पैकी रोटेशन सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुम्ही रोटेशन फॉलो करा. याचा अर्थ असा आहे की एबीचं प्रोजेक्शन साइड व्ह्यूच्या प्लेन वरती पडलं म्हणजे ह्या एबीला मी इकडं बघितल्यानंतर इथं जी साइड व्ह्यूची प्लेन आहे त्याच्यावर त्याचं प्रोजेक्शन पडलेलं आहे आणि आता प्लेन 90 degree रोटेट करणार म्हणून त्याला रोटेट केलेलं आहे आणि रोटेट केल्यानंतर हे प्रोजेक्शन मी वर घेऊन जाणार व्हर्टिकली अप आणि बी डॅश ला ह्याच्यावरती प्रोजेक्ट करणार. लक्षात घ्या बी डॅश ला ह्याला प्रोजेक्ट करणार, ए डॅश ला मी ह्याच्यावरती प्रोजेक्ट करणार. इकडून बघा ए आणि बी स्मॉल ए बी इकडे रोटेट झाले, हा बी डॅश आणि बी ची भेट जिथे झाली तिथं बी डबल डॅश मिळाला. हा ए इकडून रोटेट झालेला आहे ए आणि हा ए डॅश फ्रंट व्ह्यू मधला इथं दोन्ही भेट झाले इथं ए डबल डॅश मिळणार. म्हणजे साइड व्ह्यू मध्ये तुम्ही म्हणा तर साइड व्ह्यू मध्ये मला ती लाईन या स्वरूपात दिसते ए डबल डॅश बी डबल डॅश आणि याच्यासाठी याला आपण लेफ्ट हँड साइड व्ह्यू असं म्हणतो. अशा पद्धतीने फ्रंट व्ह्यू टॉप व्ह्यू आणि साइड व्ह्यू तुम्हाला व्हिज्युलाइज झालेला आहे. इथं मी तुम्हाला पर्पजली त्याचे एंड्स करण्यासाठी डॉट देतोय मोठे मोठे. तुम्ही ड्रॉइंग काढत असताना पेन्सिलला डॉट द्यायचं नाही, जस्ट एक एंड आहे त्याचा ए आणि बी. जस्ट ब्लॅकबोर्ड वर व्हिजिबिलिटी तुम्हाला क्लिअर कट व्हावी म्हणून मी ह्याला ठळक दोन पॉइंट मध्ये काय करतो कायमपणे नोट डाऊन करताय. पण तुम्ही तशी पद्धत त्याच्यामध्ये फॉलो करा. अशा पद्धतीनं लाईन जेव्हा एचपी ला परपेंडिक्युलर असते आणि व्हर्टिकल प्लेनला पॅरलल असते अशा केसमध्ये त्या लाईनचा फ्रंट व्ह्यू, त्या लाईनचा टॉप व्ह्यू आणि त्या लाईनचा साइड व्ह्यू आपण इथं डिस्कस केला. ही कंडिशन नंबर 1 आहे. दुसऱ्या टाइप ऑफ लाईन मध्ये कंडिशन नंबर 1 आहे. याला आपण डिफाइन करतो लाईन ए बी इज काय ना परपेंडिक्युलर टू व्हीपी. हा सिम्बॉल आहे परपेंडिक्युलरचा. परपेंडिक्युलर टू व्हीपी अँड पॅरलल टू एचपी. पॅरलल टू एचपी बरोबर. आता याच्यामध्ये लाईनचं कुठलंही टोक एंड म्हणूया आपण कुठल्याही प्लेन वरती रेस्ट होत नाही म्हणजे लाईन इज इन बिटवीन एचपी अँड व्हीपी ही कंडिशन. सो लाईन ए बी इज लाईन ए बी इज परपेंडिक्युलर टू एचपी अँड पॅरलल टू व्हीपी सो दिस इज द कंडिशन नंबर 1. ओके आता ही कंडिशन नंबर 1 जर आपल्याला डिफाइन झालेली आहे क्लियर कट तर अशा पद्धतीने लाईन या पहिल्या क्वाड्रंट मध्ये कशी कशी रेस्ट होऊ शकते हा पार्ट आपण आता डिस्कशन मध्ये घ्यायचा. ही आता दाखवलेली मी पोझिशन आहे बघा, लाईन इज परपेंडिक्युलर टू एचपी अँड पॅरलल टू व्हीपी. आता याच्या मधली दुसरी कंडिशन जशी फर्स्ट होती तशी दुसरी कंडिशन जर मी अजून करायचं असेल
तर मी ह्याचा डिस्टन्स जे आहे बी डिस्टन्स मी झिरो करणार आहे दोन्ही टोकांचा, म्हणजे या लाईनला मी आहे या पोझिशन वरन इकडे ओढणार आहे, व्हीपी जवळ ओढणार आहे. आता तुम्ही बघू शकता ही लाईन मी पूर्ण ओढली इकडं. आता लाईन ओढल्यानंतर तुमचं लक्षात आलं की बघा लाईनची जी टोकं होती बी आणि ए त्याचं जे हे अंतर होतं 30 मिलीमीटर व्हीपी पासूनच ते मी झिरो केला, म्हणजे बी डिस्टन्स मी झिरो केलं, ही माझी आता लाईन डिफाईन झाली. आता ही लाईन डिफाईन केली तर ह्या लाईनचा फ्रंट व्ह्यू काय येणार, तर या लाईनचा फ्रंट व्ह्यू म्हणजे आत्ताची लाईनच आहे. या लाईनचा फ्रंट व्ह्यू म्हणजे काय होणार आहे, आत्ताची लाईनच होणार आहे. हा फ्रंट व्ह्यू तुम्ही जर बघितला तर ह्या एक्स वाय लाईन पासून ए टोक 20 मिलीमीटर अंतरावरती आहे, या ए टोकापासून ह्या बी पर्यंत अंतर 50 मिलीमीटर आहे, त्यामुळे फ्रंट व्ह्यू आपल्याला ह्याच्या इथं जो मी फ्रंट व्ह्यू काढलाय तोच फ्रंट व्ह्यू त्याचा आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येतं का, बघा मगाशी लाईन अशी पुढे होती तरी सुद्धा त्या लाईनचा फ्रंट व्ह्यू, आणि मी आता ह्या लाईनला मागं ओढलं म्हणजे बी झिरो केलं तरी सुद्धा त्या लाईनचा फ्रंट व्ह्यू सारखाच राहिलेला आहे. फ्रंट व्ह्यू मध्ये काहीही बदल नाही झालेला. मग बदल कुठे झाला, तर टॉप व्ह्यू मध्ये बदल झाला. कारण मगाशी टॉप व्ह्यू म्हणजे ए बी हा बिंदू या एक्स वाय पासून 30 अंतरावरती होता, पण लक्षात घ्या मित्र 30 अंतरच मी झिरो केले, कारण लाईन जी लांब होती व्हीपी पासून तिला मी जवळ घेतली, व्हीपी वर घेतलेली आहे, त्यामुळे 30 झिरो झालं. मग या लाईनला मी जेव्हा वरन बघतोय, या लाईनला मी जेव्हा वरन बघतोय तेव्हा त्या लाईनचा टॉप व्ह्यू नो डाऊट एक ठिपका म्हणजे पॉइंटच दिसणार आहे, पण तो पॉइंट बरोबर एक्स वाय या रेफरन्स लाईन वरती येणार. कुठे येणार आहे, एक्स वाय ह्या रेफरन्स वरती लाईन येणार. म्हणजे इथं तुमच्या लक्षात द्यायला पाहिजे की 30 डिस्टन्स काय होणार आहे, झिरो होणार. त्यामुळे या डिस्टन्स मध्ये चेंज करून यामध्येच मी तुम्हाला केस घेऊन डिस्कस करणार आहे. इथं मी आता तिची परत पोझिशन दाखवणार नाहीये, मी मॉडेल वरती तुम्हाला लाईनची पोझिशन दाखवलेली आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळते की लाईन आता बरोबर कुठे जाऊन पडणार आहे, टॉप व्ह्यू त्याचा एक्स वाय लाईन वरती जाणार. आणि म्हणून मी आता त्या लाईनला रिप्रेझेंट करायचा प्रयत्न करतो टॉप व्ह्यूच्या फॉर्म मध्ये. फ्रंट व्ह्यू मध्ये नो चेंज आहे, फ्रंट व्ह्यू मध्ये नो चेंज आहे, टॉप व्ह्यू त्याचा ए बी जो आहे हा टॉप व्ह्यू इकडे न कुठेही येता तो टॉप व्ह्यू येणार आहे इथं एक्स वाय लाईन वर, आणि त्यामुळे एक्स वाय लाईन वरती त्याचं नाव होणार आहे ए आणि बी, आणि हा त्याचा टॉप व्ह्यू होणार. आता ऑफकोर्स टॉप व्ह्यू जेव्हा एक्स वाय वर आला तेव्हा त्याचा साइड व्ह्यू कुठे जाणार आहे, तर साइड व्ह्यू साठी आपण हा टॉप व्ह्यू प्रोजेक्ट करतो, त्यामुळे हा साइड व्ह्यू सुद्धा त्याचा चेंज होणार आहे. हा साइड व्ह्यू त्याचा काय होणार आहे, चेंज होणार. काय होणार आहे बघा, याच्यामध्ये हा टॉप व्ह्यू याच्यावरती प्रोजेक्ट केला तर इंटरसेक्शन वरती आला तो, आणि इथून तो वर गेला की इकडे येणारा ए डॅश आणि इथून येणारा ए, इथं ए डबल डॅश म्हणणार आणि इथं पॉइंट म्हणणार जी डबल डॅश. आणि मग तुमच्या लक्षात येतं काय बघा, एक्स वन वाय वन लाईन वरती आपल्याला त्याचा काय मिळणार आहे, टॉप व्ह्यू मिळणार. एक्स वन वाय वन वरती सॉरी एक्स वन वाय वन वरती आपल्याला त्याचा लेफ्ट हँड साइड व्ह्यू मिळणार. बदल काय झाला लक्षात आलं का, इथला टॉप व्ह्यू जो होता तो 30 एमएम अंतरावरती होता, कारण लाईन ही व्हीपी पासून 30 मिलीमीटर अंतरावरती होती. ते अंतर ऍब्सोल्युटली झिरो झालं, ते अंतर ऍब्सोल्युटली झिरो झालं, आणि लाईन ही व्हीपी वर गेल्यामुळं तिचा टॉप व्ह्यू कुठे आला, एक्स वाय लाईन. आता ह्या लाईनला आपण इथं डिफाईन करायचं आहे कंडिशन नंबर सेकंड करायची आहे. आपण कंडिशन नंबर सेकंड मध्ये लाईन ए बी नो डाऊट परपेंडिक्युलर टू एच पी आहे, बरोबर आहे, पॅरलल टू बी पी आहे, प्रश्नच नाही. पण काय राहायला पाहिजे इथं, बट काय येणार, लाईन ऑन व्ही पी, बरोबर. आता इथं लाईन ए बी इज परपेंडिक्युलर टू व्ही पी एच पी अँड पॅरलल टू व्ही पी बट लाईन ऑन व्ही पी, म्हणजे लाईन कशावरती लाय होते, आता व्ही पी वरती लाय होते. ही कंडिशन नंबर सेकंड त्याच्यामध्ये आता काय झालेलं आहे, डिफाईन झाले. ओके, करेक्ट. आता अशा पद्धतीनं आणखी एक तिसरी सिच्युएशन आपल्याला ह्याच्यामध्ये डिफाईन करता येण्यासारखी आहे, बरोबर. बघा परत एकदा मी सांगतो, ही पहिली सिच्युएशन होती आणि ह्याच लाईनला बरोबर इकडे पुढे ओढली, ही दुसरी सिच्युएशन झाली. आता तिसऱ्या केस मध्ये कशी करायला पाहिजे आपल्याला लाईन, तर तिसऱ्या केस मध्ये आपल्याला बघा, आता ही लाईन मी अशी पकडलेली होती पहिल्यांदा, यानंतर मी पूर्ण कशावरती घेतली, व्हीपी वरती घेतली. आता मी या लाईनला असं करणार आहे की ह्या लाईनचं हे जे टोक आहे ए,
बर का हे जे ए टोक आहे हे ए टोक एच पी पासून 20 एमएम अंतरावरती आहे ते 20 डिस्टन्स मी झिरो करणार म्हणजे एच डिस्टन्स मी झिरो करणार म्हणजे ए जो पॉइंट आहे हा ए पॉइंट डायरेक्ट एच पी वर रेस्ट होणार बघा मी थोडंस ह्या लाईनला खाली घेणार आहे आता बघा तुम्ही बघू शकता आता ए जे टोक आहे लाईनचं ए टोक हे कंप्लीट कशावर आलं एचपी वर आलं म्हणजे 20 डिस्टन्स त्याचं झिरो झालं आता ह्या लाईनला तुम्ही फ्रंट व्यू मध्ये ऑब्झर्व केला या लाईनला तुम्ही फ्रंट व्यू मध्ये ऑब्झर्व केला तर तुम्हाला ही एक स्टँडिंग लाईनच दिसणार उभी तिची लेंथ 50 मिलीमीटर म्हणजे ट्रू लेंथच तुम्हाला दिसणार आहे पण या लाईनची सुरुवात कुठे होणार फ्रंट व्यू काढताना तर ती सुरुवात एक्स वाय लाईन पासून होणार कशापासून होणार एक्स वाय लाईन पासून होणार का सुरुवात एक्स वाय पासून होणार तर हे जे टोक आहे हे टोक आता या एक्स वाय सॉरी एच पी वरती रेस्ट झालं म्हणजे इथं बघा हे जे 20 अंतर दाखवून आपण ए डॅश ला सुरुवात केली होती ती 20 अंतर आता इथं झिरो करणार मी आणि त्याची सुरुवात एक्स वाय लाईन पासून करून हा त्याचा फ्रंट व्ह्यू काढला करेक्ट आता टॉप व्ह्यू काय होणार याचा टॉप व्ह्यू याचा टॉप व्ह्यू म्हणजे या लाईनला वर्ण बघणार वर्ण बघितल्यानंतर हे टोक बी आहे हे टोक ए आहे ही दोन्ही टोक वर्टिकल प्लेन पासून मगाशी सांगितल्याप्रमाणे 30-30 अंतरावरतीच आहे म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की याला वर्ण बघितल्यानंतर ह्याचा जो टॉप व्ह्यू येणार आहे ज्याच्यामध्ये ए डॅश बी डॅश सॉरी ए आणि बी हा टॉप व्ह्यू होणार आहे त्याचा तो टॉप व्ह्यू एका पॉइंटच्या फॉर्म मध्ये येणार आहे आणि तो पॉइंटचा फॉर्म जो आहे तो पॉइंटचा फॉर्म या लाईन पासून खाली 30 mm अंतरावरती येणार समजतं का मी काय सांगतो ते अशी पोझिशन आहे फ्रंट व्ह्यू एक्स वाय पासून सुरुवात होणार ए डॅश एक्स वाय वर येणार त्याचा आणि टॉप व्ह्यू मध्ये ए आणि बी दोन्ही पॉइंट हे एक्स वाय पासून 30 mm अंतरावरती येणार कारण ही दोन्ही टोक लाईनची या वर्टिकल प्लेन पासून 30 mm अंतरावरती आहे तर अशा स्वरूपाचा बदल होणारी लाईन आपण इथं आता रिप्रेझेंट करूया फ्रंट व्ह्यू आपण सुरुवात करायची कुठून ठरले एक्स वाय लाईन पासून कारण ए टोक त्याचा हॉरिझॉन्टल प्लेन वर आहे इथं एक रेफरन्स पॉइंट घेतला या रेफरन्स पॉइंटला नाव दिलं ए डॅश इथून सरळ व्हर्टिकली अप गेलो वर आणि इथं थांबलो मी दिस पॉइंट इज पॉइंट बी डॅश आणि ह्या दोन्हींमधलं अंतर जे आहे हे अंतर म्हणजे त्या लाईनची ट्रू लेंथच आहे जेवढी लांबी आहे तेवढीच लाईन दिसणार आहे आपल्याला त्यामुळे त्याची ट्रू लेंथ आहे 50 आणि मग अशा पद्धतीनं एडेश बिडेश हा त्या लाईनचा फ्रंट व्ह्यू झाला आणि टॉप व्ह्यू जर तुम्ही काढला तर टॉप व्ह्यू मध्ये एडेश बिडेश खाली येणार आहे मी इथं एक पॉइंट मला मिळणार आहे ए आणि बी आणि ह्या ए आणि बी ला ब्लू ने मी कव्हर केलेलं आहे आणि याचं जे डिस्टन्स आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे डिस्टन्स किती ठेवलेलं आहे आपण 30 ठेवलेलं आहे या पद्धतीनं हा त्याचा टॉप व्ह्यू आला एरो खाली दाखवतो बघा यानंतर या एबी ला आपण इथं टाकणार साइड व्ह्यू साठी आणि मग ही जी लेंथ आहे ही लेंथ इथं आपण रोटेट करणार आहोत आणि मग इथून व्हर्टिकली अप जाणार आपण आणि इकडे आलेली हॉरिझॉन्टल लाईन इथं मिळणार तुम्हाला बी डबल डॅश आणि ए डबल डॅश एक्स वाय लाईन वरतीच तुम्हाला मिळणार अशा पद्धतीनं आपल्याला ए डॅश कडून बी डॅश कडे जाणारी ही जी लाईन आहे ही लाईन म्हणजे या लाईनचा काय आहे लेफ्ट हँड साइड बरोबर मग आता ही लाईन आपण इथे डिफाइन केली तर टाइप नंबर 3 होणार टाइप नंबर काय होणार 3 होणार काय आहे टाइप होणार तर लाईन एबी परपेंडिकुलर टू एचपी पॅरलल टू व्हीपी बट काय येणार इथे बट काय येणार एंड ए लाईन ऑन एचपी या लाईनच एंड ए एचपी वर लाय होत असल्यामुळे फ्रंट व्ह्यू मध्ये ए बिंदूचा फ्रंट व्ह्यू म्हणजे ए डॅश एक्स वाय लाईन वरती आहे बाकी टॉप व्ह्यू मध्ये काय बदल नाही आणि त्याच्या साइड व्ह्यू मध्ये सुद्धा तो ए जो बिंदू आहे ए डबल डॅशच्या फॉर्म मध्ये तो बरोबर कुठे आलेला आहे एक्स वाय लाईन वरती आहे तर अशा पद्धतीचा बदल या 3 नंबरच्या पोझिशन मध्ये झालेला आहे लाईन तीच आहे
लाइनची लेंथ तीच आहे फक्त लाइनचं जे ए टोक होतं ते आता बरोबर मोठं आलेला एचपी वरती आले आहे ओके लक्षात आलं आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये आणखी आपण ऍड करण्यासाठी जे आहे आता ही जी लाइन आता मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे या लाइन मध्ये तुमच्या लक्षात आलं असेल तर ह्या लाइनची ही जी दोन्ही टोक होती बी आणि ए याचं अंतर 30 आपण दाखवलेलं होतं आता तीच लाइन मी अशी पुढे ओढणार आहे याचा अर्थ असा होतो याचा अर्थ असा होणार आहे आता लाइनचा लाइनचं ए टोक पण एचपी वर आहे लाइनचं ए टोक पण एचपी वर आहे पण लाइनचं जे व्हीपी पासूनचं अंतर आहे म्हणजे 30 मिलीमीटर डिस्टन्स हे आता मी झिरोले हे आता मी काय केलं झिरोले मग या पोझिशन मध्ये लाइनचा जर आम्ही फ्रंट व्ह्यू काढला या पोझिशन मध्ये फ्रंट व्ह्यू बोलतो बरं का तर हा फ्रंट व्ह्यू म्हणजे हाच फ्रंट व्ह्यू राहणार कळतंय का बघा याच्यात काही चेंज होणार नाही कारण फ्रंट व्ह्यू मध्ये त्या लाइनच्या दोन्ही टोकांची हॉरिझॉन्टल प्लेन पासूनचं अंतर आपल्याला लक्षात घ्यावं लागतं पण बदल कुठे होणार आहे तर टॉप व्ह्यू मध्ये होणार कारण टॉप व्ह्यू मध्ये मगाशी हे जे अंतर 30 होतं त्यावेळेस लाइन ही या वर्टिकल प्लेन पासून म्हणजे बी डिस्टन्स होतं 30 होतं आता ते मी जाणीवपूर्वक शून्य केले किती केले शून्य केले म्हणजे ह्या लाइनला मी जर वर्ण बघितलं या लाइनला जर मी वर्ण बघितलं तर लाइन एका डॉटच्या फॉर्ममध्ये दिसणार पण तो डॉट कुठे येणार आहे एक्स वाय लाइन वरती येणार आहे कारण 30 अंतर मी काय केलं झिरो केलं मग या पोझिशन मध्ये आपल्याला फ्रंट व्ह्यू मध्ये काहीही बदल नाही या तिसऱ्या पोझिशन मध्ये पण आता काय होणार आहे तर त्याचा डॉट कुठे आला बरोबर एक्स वाय लाइन वर गेला म्हणजे चेंजेस जे आपल्याला करावे लागणार आहे ते चेंजेस फ्रंट व्ह्यू मध्ये न करता कुठे करावे लागणार आहे टॉप व्ह्यू मध्ये आणि टॉप व्ह्यू बदलला की लक्षात घ्या मित्रांनो साइड व्ह्यू सुद्धा बदलतो आता टॉप व्ह्यू या लाइनचा इथंच आला म्हणजे हा जो पॉइंट आहे हाच पॉइंट तुमचा ए झाला आणि हा पॉइंट बी झाला नो डाउट ए डॅश पण आहे बरं का ए डॅश तर इथं आहेच आणि इथं ए आणि बी पण आहे आता ह्या एबीला रोटेट केलं तर इंटरसेक्शन मध्ये आला इथं आल्यानंतर हा जो बी डॅश इथं प्रोजेक्ट झाला तर इथं पॉइंट येणार बी डबल डॅश आणि इथं पॉइंट मिळणार ए डबल डॅश अशा पद्धतीने साइड व्ह्यू मध्ये तुम्हाला एक्स वन वाय वन लाइन वरती त्याचा साइड व्ह्यू एक्स वन वाय वन वरती त्याचा तुम्हाला साइड व्ह्यू मिळेल तर अशा पद्धतीने ह्या लाइनची पोझिशन जी आहे ती पोझिशन नंबर 4 इथे झालेली आहे पोझिशन नंबर 4 त्याच्यामध्ये काय बदल झाला मग लाइन ए बी परपेंडिक्युलर टू एच पी आहे पॅरल टू बी पी आहे बट आता काय येणार बट काय येणार बट आता काय झाले ए डी ए इज लाइन वन एच पी आहे बरोबर आहे आणि अखंड लाइन सुद्धा कशामध्ये आहे व्हीपी मध्ये अखंड लाइन कशामध्ये व्हीपी मध्ये म्हणजे लाइन इज परपेंडिक्युलर टू एच पी पॅरल टू व्हीपी हा याच्या ऐवजी आपण असं म्हणूया लाइन इन व्हीपी बरोबर आहे बट एंड ए लाइन ऑन एच पी ओके तर अशा पद्धतीने ही चौथी कंडिशन जी आहे ती चौथी कंडिशन आपल्याला काय करता आलेली आहे एक्सप्लेन करता आलेली ओके तर या चारही कंडिशन लाइन जेव्हा परपेंडिक्युलर टू एच पी असते आणि पॅरल टू व्हीपी असते तेव्हा आपण डिस्कस केलेल्या आहेत या थोड्याशा मी पटपट तुम्हाला सांगतो पहिल्या केस मध्ये लाइन अशी होती बरोबर याचा अर्थ लाइन परपेंडिक्युलर टू एच पी होती पॅरल टू व्हीपी होती लाइनचा कुठलाही टोक किंवा लाइनचा कुठलाही भाग हा कुठल्याही प्लेन वर म्हणजे एच पी आणि व्हीपी वरती रेस्ट होत नव्हता नंतर ह्याच लाइनला आपण अशी पुढे ओढली होती लक्षात आलं का याच लाइनला आपण पुढे ओढली होती आता बघू शकता तुम्ही पहिली पोझिशन यू कॅन इमॅजिन दिस इज फर्स्ट पोझिशन या पोझिशन मध्ये फ्रंट व्ह्यू टॉप व्ह्यू साइड दुसऱ्या पोझिशनला मी बी झिरो केला म्हणजे लाइनला इकडे ओढली दुसऱ्या पोझिशन मध्ये बी झिरो केला याचा फ्रंट व्ह्यू याचा टॉप व्ह्यू आपण काढला बरोबर आहे नेक्स्ट तिसऱ्या पोझिशन मध्ये या लाइनचं एक टोक जे आहे म्हणजे ए टोक आहे एक टोक मी टेकवलं एच पी ला ही तिसरी पोझिशन होती थर्ड पोझिशन आणि चौथ्या पोझिशन मध्ये हीच लाइन आहे अशीच मागे ओढली म्हणजे लाइन दिली व्हीपी वर आणि त्याचं एक टोक जे आहे हे एक टोक जे खालचं टोक आहे हे टोक सुद्धा तुमचं कुठं रेस्ट झालेलं आहे बघा
HP वर लिस्ट झालेलं अशा पद्धतीची ही चौथी कंडिशन मी इथं डिस्कस केलेली. तर लाईन जेव्हा परपेंडिक्युलर टू HP असते बरोबर आणि पॅरलल टू VP असते त्यामध्ये आपण ह्या चार त्याच्या फ्रंट कंडिशन्स बघितल्या होत्या. लक्षात ठेवा मित्रांनो, बेसिक पोझिशन मी पहिल्यांदा तुम्हाला डिफाइन करतो ती असते आणि त्याच्यामध्ये मग आपण H0 करतो कधी B0 करतो बरोबर आहे. त्या पद्धतीने त्याच्या पुढच्या कंडिशन्स आपण काय करत जातो मांडत जातो. तर तुम्हाला या गोष्टी रियलाइज होण्यासाठी या लाईनचं HP पासूनचं अंतर आणि ह्या लाईनचं VP पासूनचं अंतर हा जो बेसिक महत्त्वाचा जो भाग आहे हा व्हिज्युलाइज जर झाला नाही तर तुमचा गोंधळ होण्याची शक्यता असते. म्हणून मी तुम्हाला ही मॉडेल मध्ये हातात घेऊन अजूनही सांगतोय की या लाईनला ऑब्झर्व करायचं. ए टोक बघा त्याचं या हॉरिझॉन्टल प्लेन पासून अंतर म्हणजे एच असतं, बी टोक बघा त्याचं या हॉरिझॉन्टल प्लेन पासून अंतर म्हणजे ते एच असतं आणि बी म्हणजे या व्हर्टिकल प्लेन पासून अंतर असतं. तर हे बी अंतर आपल्याला रिअलाइज होणं गरजेचं आहे. जो पर्यंत या गोष्टी रिअलायझेशन मध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला प्रोजेक्शन्स कळणार नाही आणि आपण हे तर काहीच काढणार नाही. आपण ह्याच्यावरच इंटरप्रिटेशन करणार. याच्या इंटरप्रिटेशन मध्ये हे बघितल्यावर तुम्हाला कळायला पाहिजे. फ्रंट व्ह्यू बघितला की तुम्हाला काय कळायला पाहिजे आणि ह्याचं एक टोक तर XY वर आलं. याचा अर्थ ही जी लाईन AB आहे त्याचं एक एंड XY वर आलं म्हणजे ते एक एंड त्याचं HP वर असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, याचा टॉप व्ह्यू इथं झाला याचा अर्थ ही AB लाईन म्हणजे त्याचं बी डिस्टन्स झिरो झालाय. याचा अर्थ AB लाईन ही एक्झॅक्टली काय असायला पाहिजे, बरोबर त्या प्लेन वरती असायला पाहिजे बरोबर. आणि म्हणून इथं हा AB कुठं आलेला, इथं आलेला. सो दॅट इज द पर्पज. आणि साइड व्ह्यू बघितलं की कळतंय साइड व्ह्यू X1 Y1 वरती आला तर त्याचा अर्थ काय झाला, तोच झालेला. सो अशा पद्धतीनं आपल्याला या चारही पोझिशन लाईन परपेंडिक्युलर टू HP आणि पॅरलर टू VP असतानाच्या आपण काय केलं, स्टडी केलं. यानंतरचा लाईनचा टर्म जो पार्ट आहे किंवा लाईनचा प्रकार जो आहे तो आपण येणाऱ्या सेशन मध्ये डिस्कस करणार.